45 दिवसांपूर्वी म्हणजे 19 एप्रिलला आहे नागपूरचं मतदान पार पडलेलं होतं. नागपूर आणि रामटेक लोकसभा या मतदारसंघासाठी हे मतदान पार पडलं होतं. तेव्हापासून मतदान ज्या मशीन्स आहेत ईव्हीएम मशीन्स त्या स्ट्रॉंगरूममध्ये ठेवण्यात आलेल्या होत्या. आणि मतमोजणी जी होणार आहे ती नागपूरच्या कळमना येथील पंडित जवाहरलाल नेहरू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होणार आहे. आणि आपण या मतदान मतमोजणी केंद्राच्या आतमध्ये आहोत. आपण पाहू शकतो की इथे जे कर्मचारी आहेत ते आता शेवटचा फायनल टच देण्यात येत आहे. त्यांना जे शेवटचं जे सांगण्यात येतं की कशाप्रकारे आपण मतमोजणी करणार म्हणून सर्वांना प्रशिक्षण यापूर्वीच देण्यात आलेलं आहे. आणि विधानसभा निहाय ही मतमोजणी पार पडणार आहे. या मतमोजणीमध्ये आपण जे सध्या आहोत नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. आणि इथे अशा प्रकारचे 20 टेबल लावण्यात आलेले आहेत. प्रत्येक मतदार विधानसभा मतदारसंघासाठी 20 असे एकूण 120 टेबल या ठिकाणी नागपूर लोकसभेसाठी लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मतमोजणी या कक्षाच्या आजूला बाजूला म्हणजे दोन्ही बाजूला जे आहेत ते राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींसाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि ईव्हीएम जे आहेत ते 8:30 इथे उघडण्यात येतील. त्यापूर्वी जे आहे ते बॅलेट्स जे आहेत पोस्टल बॅलेट्स त्याची मतमोजणी होणार आहे. आणि अशा प्रकारे जे आहे ते संपूर्ण इथे आता कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात या नागपूर लोकसभेसाठी सुमारे 1500 मतदान कर्मचारी मतमोजणी कर्मचारी तयार करण्यात आले. तेवढ्याच संख्येने पोलीस देखील आहेत. जी मोठी लढत आहे ती नक्कीच देशाचं लक्ष लागलेली असलेली नागपूरची एक लढत म्हणावी लागेल.